स्वाध्याय वर्ग 8वा, विषय मराठी, पाठ 10वा, लिओनार्दो दा व्हिंची, भाग 2. खालील शब्दांचे संधिविग्रह पूर्ण करून तक्ता पूर्ण करा. संधि विग्रह. संधि शरतकाल. संधि विग्रह शरद अधिक काल. संधि जगन्नाथ. संधि विग्रह जगत अधिक नाथ. संधि तल्लीन. संधि विग्रह तत् अधिक लीन. संधि संताप. संधि विग्रह सन अधिक ताप. खालील तक्ता पूर्ण करा. संधि विग्रह. संधि. संधि विग्रह सत अधिक आचार. संधि सदाचार. संधि विग्रह सत अधिक मती. संधि सद्गती. संधि विग्रह शब्द अधिक छल. संधि शब्दच्छल. संधि विग्रह शरद अधिक चंद्र. संधि शरदचंद्र. बातमी लेखन. बातमी लेखनासाठी आवश्यक गुण. बातमी लेखनासाठी आवश्यक गुण. लेखन कौशल्य. भाषेचे उत्तम ज्ञान. व्याकरणाची जाण. सोपी सुटसुटीत वाक्यरचना. चौफेर वाचन. बातमीची विविध क्षेत्रे. सांस्कृतिक, क्रीडा, कृषी, शैक्षणिक, सामाजिक, वैज्ञानिक,
दैनंदिन घटना. खालील बातमी वाचून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोण ते सांगा. समारंभाचे प्रमुख पाहुणे. प्रसिद्ध चित्रकार अविनाश शिवतरे. समारंभाचे अध्यक्ष. प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री सदाशिव शिंदे. चित्रकला प्रदर्शनास प्रतिसाद देणारे. रसिक. चौकट पूर्ण करा. शिबिरार्थींची संख्या. 25. शिबिरार्थींनी शिबिरात शिकलेली कला. चित्रकला. शिबिराचे ठिकाण. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उन्नवली, तालुका भोर. शिबिर सुरू झाले ती तारीख. 10 डिसेंबर. वरील बातमीमध्ये ज्या ज्या गोष्टींविषयी माहिती दिलेली आहे ते घटक लिहा. शिबिराचा उद्देश. शिबिराचे ठिकाण, दिनांक व वेळ. अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा परिचय. शिबिराची यशस्वीता. शिबिराचा समारोप. वर्ग 8वीच्या विद्यार्थी व शिक्षक बांधवांना माझा नमस्कार. वर्ग 8वीच्या मराठी विषयाच्या सर्व पाठांचे स्वाध्याय अनिता गजलकर या चॅनलवर अपलोड करण्यात आले आहेत. ज्या पाठाचे स्वाध्याय मोठे असून त्यामध्ये व्याकरणचा भाग आहे अशा पाठांचे प्रत्येकी 2 भाग अनिता गजलकर या चॅनलवर अपलोड करण्यात आले आहेत. त्यामुळे भाग 1 आणि भाग 2 दोन्हीही भागामध्ये संपूर्ण स्वाध्याय पाहण्यास मिळतो. तसेच अनिता गजलकर या चॅनलवर मराठी विषयासोबत इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल आणि विज्ञान विषयांचे स्वाध्याय अपलोड करण्यात आले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करण्यास, तसेच याआधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.